हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल. बऱ्याच मैत्रिणींना भाकरी जमत नाही. अगदी थापता आली की तव्यावर टाकताना तुटते. तर अशा वेळेस खूप साध्या सोप्या पद्धतीने मऊसूत पातळ अशी भाकरी कशी बनवायची ती आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इथं मी एक कढई गरम करायला ठेवली होती. त्यात 2 वाटी मी पाणी टाकत आहे. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर पहिलं सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपीज ट्रॅव्हल व्लॉगसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. आता हे 2 कप पाणी आपण टाकले तर त्याला आपण उकळी काढून घेणार आहोत. त्यात थोडंसं मी मीठ घालत आहे. आपण इथं बाजरीची भाकरी करतोय तर मीठ घातलं तर चव छान लागते. पाण्याला उकळी आली आहे तर आता यात मी 2 वाटी बाजरीचं पीठ घालणार आहेत. आपण जेवढं पाणी घेतलं तर तेवढंच आपल्याला इथं पीठ घ्यायचं आहे. पाणी आणि पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला इथं खूप हटायचं वगैरे असं नाहीये. फक्त पिठाला पाणी लागेल एवढं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावेळेस आपला गॅसही बंद करून टाकायचा. पीठ मिक्स करून झाल्यानंतर आता आपण एक 8 मिनिटासाठी याला झाकून ठेवणार आहोत. 8 मिनिटानंतर आपण हे पीठ एका परातीत काढणार आहोत. जसं आपण नॉर्मल कणिक मळायला परात घेतो तशी मी परात घेतली आहे आणि हे पीठ आपलं काढून घेतले. पीठ थोडंसं गरम आहे तरी काही हरकत नाही, एवढा हाताला चटके लागत नाही. आणि हाताला थोडा पाणी लावून घ्यायचं आहे आणि आपण जसं पीठ मळतो त्या प्रकारे याला मऊसूत मळून घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये आपण पीठ भिजवल्यामुळं हे खूप पटकन होतं आणि आपलं पीठही तयार झालेलं असतं. भाकरीचं पीठ व्यवस्थित मळल्यानंतर आता आपण आपल्याला जेवढी आवश्यक आहे म्हणजे आपल्याला जेवढी भाकरी बनवायची तेवढं थोडंसं आपण ही कणिक घेणार आहोत आणि जसं भाकरीला आपण गोळा बनवतो तशा प्रकारे बनवून घेऊ. आता इथं आपण भाकरी थापणार नाही, कारण प्रत्येकालाच थापता येतं असं नाही. तर आज आपण भाकरी ही लाटून करणार आहोत. त्यासाठी मी पोळपाटावरती थोडंसं पीठ टाकून घेतलंय आणि लाटण्यालाही थोडं पीठ लावले आणि अगदी आपण जशी आपली पोळी लाटतो सोप्या पद्धतीने तशी आपण ही आज भाकरी लाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्याला हवं तसं जाडीची किंवा आकारी आपला छान येतोय. खूप पटकनी होती. तर अशी भाकरी करण्याची सोपी पद्धत आहे. तुम्ही अशाच पद्धतीने ज्वारी असो तांदूळाची असो कुठलीही भाकरी बनवू शकता. तर इथं बघा आपली छानशी भाकरी खूप लवकर बनत आहे. इथं आपली भाकरी लाटून झाली आहे आणि आता तुम्ही पाहताय की उचलली तरी कुठेही तुटल्या जात नाहीये आणि अगदी पातळ जशी चपाती असती तशी झाली आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण भाकरी एक वेळ थापून घेतो परंतु तव्यावर टाकताना ती तुटल्या जाते किंवा त्याला चिरा पडतात. तर आपली भाकरी तर छान बनली आहे. आता तवा गरम झालाय. भाकरीसाठी शक्यतो कधीही लोखंडी तवा वापरा. भाकरी अशी खमंग खरपूस भाजल्या जाते. आता नॉर्मल भाकरीला आपण जसं पाणी लावतो तसंच या भाकरीलाही आपण पाणी लावून भाजून घेणार आहोत. जशी नॉर्मल भाकरी आपण भाजतो त्याच प्रकारे ही भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. फक्त ह्या भाकरीचं एक वैशिष्ट्य असं की आज इथं मी पाणी लावले, तर याच्याऐवजी तुम्ही तूप किंवा तेल लावून याला एक पराठा म्हणा किंवा बाजरीची रोटी वगैरे तशा पद्धतीनेही तुम्ही भाजू शकता. तीही खमंग लागते.
तर इथं आपली झटकीपट खूप साध्या सोप्या पद्धतीने तयार होणारी बाजरीची भाकरी तयार झाली आहे. तर भाकरी जमत नसेल तर अशी पद्धत जरूर वापरा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. थँक्यू.